So today we are going to learn about the derivative of the parametric function. Derivative of parametric function करत असताना हा जो थेरम आहे, आय ऑलरेडी टोल्ड यू, हा थेरम खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्याबद्दलही आपण पाहणार आहोत. ठीक आहे. आणि नक्की पॅरामेट्रिक फंक्शन म्हणजे काय हे देखील आपण पाहणार आहोत. ठीक आहे. मग काय करूयात, नक्की पॅरामेट्रिक फंक्शन म्हणजे काय. मी असं म्हणलं की एक्स इज अ फंक्शन ऑफ टी आणि वाय इज अ फंक्शन ऑफ टी. याचा अर्थ काय झाला की एक्स हा डिफरन्शिएबल इन टी आहे आणि वाय हा डिफरन्शिएबल इन टी आहे. ठीक आहे. म्हणजे असं येईल, फॉर एक्झाम्पल मी सांगतो, एक्स इज इक्वल्स टू एफ ऑफ टी. हू वॉन्ट्स टू जॉईन नाव? ओके. हे पहा, मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, एक्स इज इक्वल्स टू एफ ऑफ टी आणि वाय इज इक्वल्स टू जी ऑफ टी. समजा काही पण, इथं थोडंसं वेगळं लिहिलंय, इथं पहा. थेरमचा पार्ट थेरम मध्ये राहू द्या. मी एक बेसिक अंडरस्टँडिंग देतोय तुम्हाला, बेसिक आयडिया देतोय की पॅरामेट्रिक फंक्शन्स असतात काय. ठीक आहे. एक्स इज इक्वल्स टू एफ ऑफ टी याचा अर्थ काय आला की याच्या ज्या टर्म असतील त्या अशा टी मध्ये असतील. फॉर एक्झाम्पल, आय विल लेट यू नो. असं असेल ए कॉस टी. ओके. आणि वाय असेल ए साइन टी. मग ए तर कॉन्स्टंट आहे, म्हणजे हे जे फंक्शन आहे हे टी मध्ये चाललंय. ठीक आहे. जर एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स म्हणतो आपण, त्यावेळेस ते जे फंक्शन असतं ते एक्स मध्ये चालतं. आणि हा जो वाय आहे किंवा हा जो एक्स आहे, ते जे फंक्शन्स असणार आहेत ते कशात चालतील, ते फंक्शन टीच्या टर्म मध्ये येतील. ठीक आहे. ते जे फंक्शन असतात ते टीच्या टर्म मध्ये असतात. मग मी काय करतो की मला जर का dy बाय dx पाहिजे, तर मी आधी काढतो dy बाय dt आणि त्याला डिवाइड करतो dx बाय dt ने. ठीक आहे. dy बाय dt काढतो, त्याला डिवाइड करतो dx बाय dt ने, जेणेकरून मला माझा dy बाय dx मिळेल. ठीक आहे. नेक्स्ट कन्सेप्ट आहे, काही काही वेळेस आपल्याला काय करावं लागतं की मला तर पाहिजे dy बाय dxच ना. ठीक आहे. मला dy बाय dx पाहिजे, मग मी या x आणि y सोबत काहीही करू शकतो. म्हणजे मी असं करतो की x इज इक्वल्स टू ए कॉस टी आहे, y इज इक्वल्स टू ए साइन टी आहे. ठीक आहे. मग मी काय करतो, स्क्वेअरिंग अँड ऍडिंग बोथ साइड. स्क्वेअरिंग अँड ऍडिंग द बोथ साइड. बोथ साइड. ठीक आहे. सर स्क्रीन नाही दिसत आहे. ओ येस, आय शुड हॅव टू शेअर द स्क्रीन. ओके, आर यू एबल टू सी? आता दिसतीये का? हो. असं सांगत चला रे. कधी कधी विसरून जाते, बरेचसे फंक्शन्स असतात ते मीटिंग चालू व्हायच्या आधी करावं लागतात ना. ठीक आहे. मग एक्स इज इक्वल्स टू एक्स ए कॉस टी असं म्हणलं, वाय इज इक्वल्स टू ए साइन टी असं म्हटलं, तर मी काय करणार, मी असं स्क्वेअरिंग अँड ऍडिंग ऑन बोथ साइड, कारण मला पाहिजे dy बाय dxच. मग एवढ्या कॉम्प्लिकेटेड डिफरन्शिएशनला सॉल्व्ह करण्यापेक्षा मी काहीही करून मला dy बाय dx पाहिजे, म्हणून मी स्क्वेअर अँड ऍड केलं. म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर या साईडला होईल, या साईडला होईल ए स्क्वेअर कॉस स्क्वेअर टी प्लस ए स्क्वेअर साइन स्क्वेअर टी. ठीक आहे. मग ए स्क्वेअर याच्यातलं कॉमन काढतो मी, कॉस स्क्वेअर टी प्लस साइन स्क्वेअर टी असं लिहितो. म्हणजे कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा असतो 1, आणि इथे येईल ए स्क्वेअर, म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल्स टू काय आला, ए स्क्वेअर आला. आणि मग आता डिफरन्शिएट करू शकतो विथ रिस्पेक्ट टू वाय. ठीक आहे. विथ रिस्पेक्ट टू वाय जर मी डिफरन्शिएट केलं तर मला त्याची पर्टिक्युलर व्हॅल्यू मिळेल. किंवा मी हे जे फंक्शन लिहिले याला मी थोडंसं सिम्प्लिफाय केलेलं आहे, बाकी काही नाही आहे. ठीक आहे. मग मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की तुम्ही म्हणता एफ वाय इज इक्वल्स टू एफ ऑफ टी, एक्स इज इक्वल्स टू जी ऑफ टी असं म्हणता. ठीक आहे. म्हणजे काय, याचा अर्थ काय झाला की एक्स इज अ फंक्शन ऑफ टी आणि वाय इज अ फंक्शन ऑफ टी असं लिहून पण घेऊ शकता. याचा अर्थ असा होतो की एक्स इज अ फंक्शन ऑफ टी, वाय इज अ फंक्शन ऑफ टी. आणि आपला जो थेरम आहे तो थेरम मी आज पुन्हा एकदा घेणार आहे. तो थेरम व्हेरी इम्पॉर्टंट, बोर्डसाठी फिक्स ठरलेले क्वेश्चन्स आहेत. मग थेरम आता आपण पाहूयात. थेरम व्यवस्थित ज्यांनी काल लिहिला नसेल ते लिहू शकतात. इफ
x इज इक्वल्स टू एफ ऑफ टी म्हणजे काय रे, x इज अ फंक्शन ऑफ टी अँड y इज इक्वल्स टू जी ऑफ टी. ठीक, x इज अ फंक्शन ऑफ टी आहे, y इज ऑल्सो फंक्शन ऑफ टी आहे. r r हे काय आहे, डिफरन्शिएबल फंक्शन इन टी. r डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी. हे काय आहे, डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी आहे. देन असं जर का असेल, देन y इज also differentiable function of x. Y is also differentiable function of x. Function of x such that dy by dx is equals to dy by dt divided by dx by dt. ठीक आहे, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. सो दॅट dx by dt is not equals to 0. का बरं 0 नसला पाहिजे, कारण 0ने आपण कशालाही डिवाइड करू शकत नाही, कान डिवाइडेड बाय 0. आणि जर का डिवाइड कराल तर त्याचा आन्सर येईल इन्फिनिटी, कॅनॉट बी डिटरमाइंड. ओके, त्याच्यामुळे ही जी खालची टर्म आहे ही आपल्याला काय करायची, इज नॉट इक्वल टू 0 असं तुम्हाला स्टेटमेंटमध्ये दिलेलं असणार आहे. आणि हेच जे दिलंय तेच वापरून आपल्याला प्रूफ करायचंय. मग मी प्रूफ कसं लिहितो पहा. प्रूफ असं लिहितो, गिवन दॅट, जे काही दिलंय ते पहिलं लिहायचं. गिवन दॅट, काय गिवन आहे आपल्याला, जे काही गिवन असेल ते आहे तसं लिहायचं. गिवन दॅट x इज इक्वल्स टू व्हॉट, एफ ऑफ टी अँड y इज इक्वल्स टू जी ऑफ टी. जे आहे तसंच मी लिहितोय. ठीक आहे, असं दिलंय. आर डिफरन्शिएबल फंक्शन, डिफरन्शिएबल तुम्ही लिहा, डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी. ठीक आहे, टी मध्ये डिफरन्शिएबल फंक्शन आहेत. ठीक आहे, whose mic is on now. Okay, x is equals to f of t, y is equals to g of t असं दिलेलं आहे. दिलेलं जे आहे ना ते मी ॲज इट इज लिहिणार. ठीक, दिलेलं जे आहे ते मी ॲज इट इज लिहिणार. हा डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी. आता मी काय करणार, लेट पहिले जे 3 थेरम प्रूव्ह केले ना त्याच्यासारखं, लेट देअर बी स्मॉल इन्क्रीमेंट्स. कोणते स्मॉल इन्क्रीमेंट्स, देअर बी स्मॉल इन्क्रीमेंट्स डेल्टा x, डेल्टा y and delta t in x, y and t respectively. म्हणजे याच्यामधले काय आहेत ते, याच्यामधले इन्क्रीमेंट्स आहे असं आपण कन्सिडर केलंय. आणि ज्यावेळेस मी असं कन्सिडर करतो ना त्यावेळेस मी डेल्टा एक्स इज नॉट इक्वल्स टू 0, डेल्टा वाय इज नॉट इक्वल्स टू 0 आणि डेल्टा टी इज नॉट इक्वल्स टू 0 असं मी लिहितो. ठीक आहे, असं लिहिलं म्हणजे आहे ना त्याच्यावरूनच आपण सगळ्या गोष्टी प्रूव्ह करत जाणार आहे. आता मला प्रूव्ह काय करायचंय हे सांगा. ठीक आहे, मला प्रूव्ह काय करायचंय, हे प्रूव्ह करायचंय ना मला. मग इथं डीच्या जागी मी फक्त डेलच्या टर्म घेणार आहे. आता कशा घेणार आहे, त्याच्या अगोदर फक्त असं मी म्हणतो की कन्सिडर incrementary रेशियो, consider incrementary ratio del y by del x. ओके, असं कन्सिडर करा असं मी म्हणतो. आणि मग याच्यावरून हे जे दिलंय ना वरती तुम्हाला स्टेटमेंट दिलं जाईल त्याच्यावरूनच डी, हा जो डी आहे ना त्याचा डेल करायचा, बाकी काहीच नाही. म्हणजे असं होईल ते डेल वाय बाय डेल एक्स वी हॅव असं म्हणायचं. काय वी हॅव, आपल्याकडे काय आहे असं आहे इन्क्रीमेंटरी रेशिओनुसार, डेल वाय बाय डेल एक्स इज इक्वल्स टू डेल वाय बाय डेल टी डिवायडेड बाय डेल एक्स बाय डेल टी.
ओके. आता काय करतो रे आपण, आपली नेक्स्ट प्रोसिजर असते लिमिट घेणे. ठीक आहे, कारण आपल्याला प्रूव्ह करायचंय ना हे असं. आणि मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला जर का डेल वाय बाय डेल एक्स ला dy बाय dx म्हणायचं असेल तर तुम्हाला लावावं लागतं लिमिट डेल एक्स टेन्स टू 0, म्हणजे हा जो डिनॉमिनेटर आहे हा टेंडिंग टू 0 असला पाहिजे. त्याच वेळेस मी त्याला dy बाय dx लिहू शकतो. ठीक आहे, मग मी आता काय करतो, इथं मी असं लिहितो की सिन्स dx बाय dt इज नॉट इक्वल टू 0, कारण वर जसं लिहिलंय तसंच आपण खाली लिहायचं, म्हणजे जे स्टेटमेंट मध्ये आहे. स्टेटमेंट तर तुम्हाला दिलं जाईल, त्याच्यावरूनच तुम्हाला सर्व काही करायचंय. मग मी लिमिट असं म्हणतो टेकिंग लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0. का टी टेन्स टू 0? कारण मला ह्या दोन गोष्टी जास्त डेल्टा टी वाल्या दिसतात ना. मग डेल्टा टी इज इक्वल, आणि हे प्रूव्ह करायचंय मला dy बाय dx काय येतं हे प्रूव्ह करायचंय. म्हणून टेकिंग लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 ऑन बोथ साइड. ओके, मग काय येईल रे, मग काय येईल, लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 delta y by delta x is equals to limit delta t tends to 0 delta y by delta t divided by limit delta t tends to 0 delta x by delta t. असं लिहिलं, लिमिट घेतले, बाकी काहीच केलेलं नाही. ठीक आहे, लिमिट घेतले. आता मग मी काय करणार, हा जो डिनॉमिनेटर आहे हा टेंडिंग टू 0 आहे का, ठीक आहे. हा डिनॉमिनेटर आहे हा टेंडिंग टू 0 आहे का, आहे. मग मी या साईडच्या टर्मला थोडा वेळ असंच ठेवणार आहे, कारण मला या साईडची टर्म प्रूव्ह करायची ना. मग लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स इज इक्वल्स टू, आता ज्या अर्थी मी हे असं लिहिलं म्हणजे याच्या जागी मी असं लिहू शकतो dy बाय dt. ठीक आहे, आणि याच्या जागी dx बाय dt since limit delta y by delta t, where delta t tends to 0 is equals to dy by dt, and limit delta t tends to 0 delta x by delta t, that is equals to dy by dt. ठीक आहे, तुमचं जर का व्यवस्थित लक्ष असेल ना तर लगेच गोष्टी पटापट कॅप्चर होत जातील. ठीक आहे, आता मी काय म्हणाल, आता ही जी RHS आहे ही एक्झिस्ट आणि फायनाईट आहे. ॲज RHS एक्झिस्ट अँड फायनाईट, काय आहे रे, RHS एक्झिस्ट करते आणि फायनाईट आहे, हेन्स LHS मस्ट एक्झिस्ट अँड फायनाईट. LHS मस्ट एक्झिस्ट अँड फायनाईट, फायनाईट असली पाहिजे. ठीक आहे, LHS लेफ्ट हँड साइड. म्हणून हेन्स माय लिमिट, एक गोष्ट इथं थोडीशी मिस झाली, ती आपल्याला लिहायचं आहे की ॲज डेल्टा, याच्या वर डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा एक्स टेन्स टू 0, आणि कारण द्यायचं याला एक्स इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी. ओके, आणि म्हणून मी याला कसं लिहिणार आता, म्हणून याला मी लिहिणार लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स इज इक्वल्स टू dy बाय, ओके मी थोडीशी जागा व्यवस्थित करतो इथं, विच इज इक्वल्स टू dy बाय dt डिवायडेड बाय dx बाय dt. ओके, आता इथं जे म्हणलंय RHS एक्झिस्ट आहे, फायनाईट आहे, आणि LHS मस्ट एक्झिस्ट झालीच पाहिजे, ज्या अर्थी इक्वल टूच्या साईनची राईट हँड साईड एक्झिस्ट करते आणि फायनाईट आहे, याचा अर्थ लेफ्ट हँड साईड पण एक्झिस्ट केली पाहिजे. म्हणून हेन्स लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स. आता पहा इथं झालं का, डेल्टा एक्स टेन्स टू 0 का करायचंय, त्याला मला लिहायचंय dy बाय dx. म्हणून मी असं लिहितो, हेन्स माय dy बाय dx इज इक्वल्स टू dy बाय dt डिवायडेड बाय dx बाय dt, वेअर, जे वर दिले तेच, dx बाय dt इज नॉट इक्वल्स टू 0, हेन्स
y is differentiable function of x. ओके, y काय झाला? डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x झाला. हू वॉन्ट्स टू जॉईन राईट नाव? कोण जॉईन करत होतं आता? कोणतरी जॉईन करत होतं. ठीक आहे, काही हरकत नाही. हेन्स y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. हेच मला प्रूव्ह करायचंय. हेन्स प्रूव्ड. ओके, हेन्स प्रूव्ड. ठीक आहे, म्हणजे थेरम काही अवघड नाहीये, पण मी परत का घेतला म्हणजे कालच्या लेक्चरमध्ये आपली तर रेकॉर्डिंगच झाली नाही, पण थेरम परत घेण्याचं कारण एवढंच. थेरम असा एवढा आहे. ओके, थोडंसं मी मॅक्सिमाइज करण्याचा प्रयत्न करतो. हां, दॅट इज द थेरम. आणि थेरमचे काय काय केलं आता कळलं असेल, 2 वेळेस झालंय तुमचं तर. पण व्यवस्थित लक्षात घ्या की म्हणजे लॉजिक लक्षात घ्या, फक्त पाठ करू नका थेरम. म्हणजे काय पर्सनली मी काय केलं होतं माहितीये? आता मी लिमिटच्या कन्सेप्ट म्हणजे व्यवस्थित शिकलो सीईटीच्या टाइमीमध्ये, पण याच्या अगोदर मी हा थेरम म्हणजे हे जे 3 थेरम होते हे पाठ केले आणि मला नक्की त्याच्या मागचं लॉजिक काय होतं हे कळतच नव्हतं. अल्टिमेटली मला ते नंतर कळलं. काही विषय नाहीये, फक्त तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की dy बाय dx मी कधी लिहू शकतो, ज्यावेळेस del y बाय del x, पण del x टेन्स टू 0 असेल त्यावेळेस मी त्याला लिहू शकतो dy बाय dx. ठीक आहे, आता थिअरम झाला. आता प्रॉब्लेम पाहूयात, कालचेच प्रॉब्लेम पाहूयात. तुमचे म्हणजे थोडीशी रिव्हिजन होईल आणि माझा पण व्हिडिओ कंप्लीट होईल. ठीक आहे, सो सो फार आपण कुठपर्यंत आलोय? सॉल्ड एक्झाम्पल पेज नंबर 42. I'll be little bit faster. थोडंसं फास्ट जाऊ शकतो मी. फर्स्ट प्रॉब्लेम काय आहे? फर्स्ट प्रॉब्लेम आहे फाइंड dy बाय dx. फाइंड dy बाय dx. इफ आता त्याच्यामधलं फर्स्ट प्रॉब्लेम आहे x इज इक्वल्स टू a t रेस टू 4 अँड y इज इक्वल्स टू 2a t स्क्वेअर. ओके, आता हे दोन गोष्टी दिलेल्या आहेत. मग आपल्याकडं या थेरमनुसार काय पाहिलं, जर का तुम्हाला काढायचंय dy बाय dx, ते कशाच्या इक्वल असतं? dy बाय dt डिवायडेड बाय dx बाय dt च्या. ठीक आहे, मग तुमच्याकडं x आहे a t रेस टू 4, तुमच्याकडं y आहे 2a t रेस टू 2 म्हणजे 2a t स्क्वेअर. मग काय करू शकता तुम्ही? dx बाय dt काढू शकता, dy बाय dt काढू शकता. मग सिम्पली काय म्हणा, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टी. आणि इथं पण काय म्हणा, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टी. वी गेट काय मिळेल आपल्याला? dx बाय dt इज इक्वल्स टू d बाय dt ऑफ a t रेस टू 4. म्हणजे a कॉमन, a कॉन्स्टंट आहे, बाहेर निघेल. d बाय dt ऑफ t रेस टू 4. t रेस टू 4 चं डिफरन्शिएशन येतं, काय येतं? 4t क्यूब. म्हणजे इथं काय येईल? 4a t क्यूब. ठीक आहे, हा काय आला माझा dx बाय dt. आता dy बाय dt काढायचंय मला. dy बाय dt इज इक्वल्स टू d बाय dt ऑफ 2at square. Then what I do? 2a is the constant. It will become come from the derivative, means d by dt operator, and here is t square. इथं काय आहे? t square. मग t square चा डेरिव्हेटिव्ह 2t आणि हा 2a इंटू 2t काय होईल? 4at असं होईल. ठीक आहे, मग हा काय झाला माझा? dy बाय dt. मग मला काय काढायला विचारले? dy बाय dx. मग dy बाय dx इज इक्वल्स टू dy बाय dt डिवायडेड बाय dx बाय dt आहे. मग dy बाय dt काय आहे रे आपला? dy बाय dt 4at आणि dx बाय dt 4a t क्यूब. मग 4a ला 4a कॅन्सल होईल. ठीक आहे, एक टी आणि इथं एक पॉवर कमी होईल, म्हणजे इथं राहील 1/t स्क्वेअर. ओके, 1/t स्क्वेअर हेच आपला आन्सर आहे. ठीक आहे, असा प्रॉब्लेम नंबर फर्स्ट झाला. आता एक्झाम्पल नंबर फर्स्ट मधला प्रॉब्लेम नंबर 2 आपण पाहूया.
x is equals to t minus root t and y is equals to t plus root t. आपल्याला काय काढायचं आहे? dy बाय dx. त्याच्यासाठी काय लागतं आपल्याला? dx बाय dt आणि dy बाय dt. मग x दिलाय, y दिलाय. सरळ सरळ लिहा dx. समजा इथं व्यवस्थित लिहा की x इज इक्वल्स टू टी मायनस रूट टी. इथं लिहा y इज इक्वल्स टू टी प्लस रूट टी. ठीक आहे. मग इथं व्यवस्थित लिहा की डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टी वी गेट. आणि इथं पण लिहू शकता डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टी वी गेट. ठीक आहे. मग काय करील मी? dx बाय dt इज इक्वल्स टू डी बाय dt ऑफ टी मायनस रूट टी. मग काय होईल रे? इथं डेरिव्हेटिव्ह सेपरेट जाईल. डी बाय डी टी ऑफ टी मायनस डी बाय डी टी ऑफ रूट टी येईल. ठीक आहे. मग आता काय करणार मी? टीच डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू टी येतं 1, एक्सचं विथ रिस्पेक्ट टू एक्स 1 येतं ना. मग असंच टीचं विथ रिस्पेक्ट टू टी 1 येतं. रूट एक्स असता तर 1/√x, पण रूट टी आहे 1/√t. विथ रिस्पेक्ट टू टी आपण डिफरन्शिएट करतोय. आता याला थोडंसं व्यवस्थित बनवण्यासाठी मी काय करतोय पहा. हा जो 2 इंटू रूट टी आहे तो तो इथं मल्टिप्लाय करतोय, म्हणजे मी अल्टिमेटली डिनोमिनेटर सेम करून घेतोय. आय एम डुईंग द डिनोमिनेटर सेम. सो 2 रूट टी मायनस 1 डिवायडेड बाय 2 रूट टी असं मी याच्या जागी लिहू शकतो. ठीक आहे. मग dx बाय dt काय आला माझा? दिस. आता dy बाय dt काढायचं आहे मला. डिफरन्शिएट हा जो y आहे त्याला घ्यायचं आहे dy बाय dt. दॅट विल बी इक्वल्स टू डी बाय dt ऑफ टी प्लस रूट टी. ओके. मग आता काय करणार मी? डिफरन्शिएशन सेपरेट जाणार. जर का 1.3 पर्यंत सॉल्व्ह केलेत ना, तुम्हाला हे काहीच वाटणार नाही. डी बाय डी टी ऑफ रूट टी. आता टीचं डिफरन्शिएशन 1, रूट टीचं प्लस साईन 1/2 रूट टी. आता इथं पण मी काय करणार? डिनोमिनेटर सेम करणार. डिनोमिनेटर सेम म्हणजे याने याला मल्टिप्लाय करा आणि डिनोमिनेटर दोघांचा हाच लिहा. ठीक आहे. म्हणजे 2 रूट टी प्लस 1 डिवायडेड बाय 2 रूट टी. ओके. आता मला काय पाहिजे रे? हा हा जो आला हा आपला dx बाय dt आला. आणि हा जो आलाय तो आपला काय आलाय? dy बाय dt आलाय. ठीक आहे. मग मी काय करणार? मला काय पाहिजे? dy बाय dx. ठीक आहे. मग dy बाय dx इज इक्वल्स टू dy बाय dt डिवायडेड बाय dx बाय dt. कारण पॅरामेट्रिक फंक्शन आहे. ठीक आहे. मी तुम्हाला काय म्हणलं? सगळ्यात पहिली स्टेप असते ती पॅरामेट्रिक फंक्शन, कारण x आणि y हे दोघेही t मध्ये डिफरन्शिएबल आहे. ठीक आहे. मग dy बाय dt काय आला माझा? हा 2 रूट टी प्लस 1 डिवायडेड बाय 2 रूट टी. आणि dx बाय dt काय आला? हा आला. म्हणजे 2 रूट टी मायनस 1 डिवायडेड बाय 2 रूट टी. आता 2 रूट टी कॅन्सल होईल. राहील काय? 2 रूट टी प्लस 1 डिवायडेड बाय 2 रूट टी मायनस 1. हे माहिती ना, डिनोमिनेटरचा डिनोमिनेटर न्यूमरेटर होतो. ठीक आहे. आता हा मोठा डिनोमिनेटर आहे, याचा डिनोमिनेटर. ठीक आहे. डिनोमिनेटरचा डिनोमिनेटर न्यूमरेटर होता. अल्टिमेटली कॅन्सल होतात एकमेकांना गोष्टी. म्हणजे आपला dy बाय dx याच्या इक्वल आला. ठीक आहे. अल्टिमेटली त्याच्या इक्वल आलेला आहे. मग आपण काय करणार? नेक्स्ट लेट्स हॅव द नेक्स्ट एक्झाम्पल. द एक्झाम्पल नंबर 3 ऑफ द प्रॉब्लेम नंबर 1. So example number 3 is what? X is equals to cos log t and y is equals to what? Log cos t. As far as I am concerned, for to find the dy by dx, what is my first step? Let us see here. The x and y are the differentiable function in t. Means x is the function of t and the y is the function of t. We know. We can observe here the x in term of means x, and here is a t, means x is a function of t, and here is a y and function of t. And if you see, these are the composite functions. Okay, x and y. So we want to have the dy by dx. So how can I find dy by dx? By using the property of the parametric function. Dy by dx is equals to dy by dt divided by dx by dt. So very first, what
what should my task? What should be my task? Very first, I have x is equals to what? X is equals to cos log t. Cos log t. Very first, I want to find the dx by dt. Okay. So I will write here differentiate with respect to x. Okay. I will write the differentiate with respect to x. I am interested to find the dx by dt. I am interested to find the dy by dx. dy by dt म्हणजे मी काय करणार dx by dt काढणार dy by dt काढणार आणि मग सिम्पली त्या फॉर्म्युला व्हॅल्यू पुट करणार. ठीक आहे. मग काय डी बाय डी टी इज इक्वल्स टू कॉस लॉग टी याचं डिफरन्शिएशन काढा. आता कॉस आतमध्ये पाहू नका लॉगच्या टर्ममध्ये. आपण कंपोजिट फंक्शनवाले प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत ना पहिले. ठीक आहे. जर का प्रॉब्लेम सॉल्व्ह केले असतील तुम्ही तर लगेच क्लिक होईल. ठीक आहे. मस्त कॉसचं काय येईल? कॉसचं येईल मायनस साईन ऑफ एक्स असं डिफरन्शिएशन आहे. मग एक्स काय आपला लॉग टी. पण अगेन मल्टिप्लाय करावं लागतं मला ह्या लॉग टीच्या डेरिव्हेटिव्हने. कारण फंक्शन इज अ कंपोजिट. म्हणून काय येईल? मायनस साईन लॉग टी डिवायडेड बाय लॉग टीचं डिफरन्शिएशन काय येतं रे? लॉग एक्सचं डिफरन्शिएशन. Answer fast. Otherwise, I will take your name. 1/x. ओके. 1/x येतं. म्हणजे लॉग टी असेल तर काय येईल? 1/t म्हणजेच डिवाइडला टी लिहून देतो मी. हा काय आला माझा dx बाय dt. आता y काय आहे माझा? लॉग कॉस टी. लॉग ऑफ कॉस टी हे गिवन आहे ना मला. मग मी अगेन म्हणाल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टी. इथं पण म्हणाल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टी. वी गेट काय भेटेल आपल्याला? dy बाय dt इज इक्वल्स टू डी बाय dt ऑफ लॉग ऑफ कॉस टी. ठीक आहे. मग लॉगचं डिफरन्शिएशन 1/x. ठीक आहे. मग 1 समथिंग असेल ते समथिंग टाकून द्या. आणि आता पाहिलं ते समथिंग नाही, ते आपलं कंपोजिट फंक्शन म्हणून डी बाय dt ऑफ कॉस टी. आता कॉस टीचं डिफरन्शिएशन काय रे? मायनस साइन टी. ठीक आहे. आणि डिवायडेड बाय कॉस टी आहे. मग मी याच्या जागी काय लिहू शकतो? मायनस टॅन टी. ओके. अंडरस्टँडेबल. आता काय पाहिजे आपल्याला? व्यवस्थित पहा. dy बाय dx पाहिजे. मग मला dy बाय dt आहे. माझ्याकडे dx बाय dt आहे. मग dy बाय dx ला काय लिहिल मी? dy बाय dx इज इक्वल्स टू dy बाय dt. dy बाय dt काय आहे? म्हणजे dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt डिवायडेड बाय dx बाय dt. मग dy बाय dt ची टर्म वरती लिहिल मी मायनस टॅन टी. आणि dx बाय dt ची टर्म खाली लिहिल मी. म्हणजे ती काय येईल? मायनस साइन लॉग टी डिवायडेड बाय टी. मायनस मायनस साइन कॅन्सल होईल. हा टी डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर म्हणजे वरती जाऊन न्यूमरेटर मल्टिप्लाय होईल. टी टॅन टी डिवायडेड बाय साइन ऑफ लॉग टी. येते लक्षात? हे झालं आपलं थर्ड क्वेश्चन, त्याचं डिफरन्शिएशन म्हणजे पॅरामेट्रिक फंक्शन. आता नेक्स्ट फोर्थ प्रॉब्लेम. Now we are interested to solve the fourth problem of the question number first. So what is the first problem? Sorry, fourth problem. Fourth problem असा आहे की x is equals to a theta plus sin theta. Okay. And y is equals to a 1 minus cos theta. ठीक आहे. प्रॉब्लेमकडे व्यवस्थित पहा. एक्स आणि वाय कशामध्ये डिफरन्शिएबल आहेत किंवा एक्स आणि वाय कशाचे फंक्शन आहेत सांगू शकताय का कोणी? एव्हरीवन. कोणी सांगू शकतं ना? आत्ताच आपण पॅरामेट्रिक फंक्शनची डेफिनेशन पाहिली. मग एक्स आणि वाय कशामध्ये डिफरन्शिएबल आहे किंवा एक्स आणि वाय हे कशाचे फंक्शन आहेत? म्हणजे वाय इज इक्वल्स टू एफ एक्स म्हणतो त्यावेळेस वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स. आता इथं एक्स आणि वाय कशाचे फंक्शन आहेत सांगू शकताय कोणी? आदिती. थीटाचे आहेत. ठीक आहे. थीटाचे फंक्शन आहेत. म्हणजे एक्स आणि वाय हे थीटामध्ये डिफरन्शिएबल आहेत. मग मी काय म्हणणार? डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थीटा. विथ रिस्पेक्ट टू थीटा. आणि इथं पण काय म्हणणार मी? डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थीटा.
असं का करतो मी? कारण मला dy बाय हे पहा मला पाहिजे dy बाय dx. मग इथं काय येईल? dy बाय dx इज इक्वल्स टू dy बाय d थिटा डिवायडेड बाय dx बाय d थिटा. ठीक आहे. मग काय करणार रे मी? काय करणार मी? डिफरन्शिएट केलं. मग इथे लिहिणार dx बाय d थिटा that will be equals to d by d theta of a theta plus sin theta. Okay. And my dy by d theta should be equals to d by d theta of a in bracket 1 minus cos theta. असं लिहिलं. आता काय करा? इथं मी फक्त लिहून दिलंय. एक एक सेपरेटली सॉल्व करा. माझ्यासारखे दोन्ही सॉल्व करायला जाऊ नका. मग मला पाहिजे dx बाय d थिटा. मग d बाय d थिटा सेपरेट द्या. त्याच्या ऐवजी मी एक काम करतो की आधी a ला कॉमन काढतो. म्हणजे a झाला कॉमन, मोठं ब्रॅकेट देतो. a d बाय d थिटा ऑफ थिटा प्लस साइन थिटा. कारण a कॉन्स्टंट आहे ना, मग कॉन्स्टंट तर d बाय d थिटाच्या बाहेर येईल. म्हणजे इथे होईल a आणि आता जाईल d बाय d थिटा सेपरेट जाईल ना, थिटाला सेपरेट प्लस d बाय d थिटा ऑफ साइन थिटा. ओके, अंडरस्टँडेबल. आता काय होईल? a थिटाचं डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू थिटा येईल 1. एक्सचं विथ रिस्पेक्ट टू एक्स काय येतं? 1. तसं थिटाचं विथ रिस्पेक्ट टू थिटा 1. साइन थिटाचं विथ रिस्पेक्ट टू थिटा डिफरन्शिएशन काय येईल? कॉस थिटा. ठीक आहे. म्हणजे याचा आन्सर काय आलं? a इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस थिटा. हा काय आला माझा? dx बाय d थिटा. आता मला काय पाहिजे? dy बाय d थिटा. मग dy बाय d थिटा दॅट विल बी इक्वल्स टू a ला कॉमन काढतो मी आणि d बाय d थिटा ऑफ 1 मायनस कॉस थिटा असं लिहितो. ठीक आहे. असं लिहितो जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे. आता a d बाय d थिटा काय जाईल? सेपरेट जाईल दोघांना. सबस्ट्रॅक्शन रूल वापरायचं. ठीक आहे. d बाय d थिटा ऑफ 1 मायनस d बाय d थिटा ऑफ कॉस थिटा. ठीक आहे. आता पहा a ॲज इट इज इंटू 1चं डिफरन्शिएशन म्हणजे कॉन्स्टंटचं डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू एनिथिंग कराल तर येईल 0 मायनस कॉस थिटाचं डिफरन्शिएशन मायनस साइन थिटा. मग मायनस मायनस काय होईल? प्लस होईल इथं आतमध्ये. म्हणजे काय येईल याचा आन्सर? ए साइन थिटा. ठीक आहे. ए साइन थिटा आन्सर येईल dy बाय d थिटा. ठीक आहे. मग मला काय पाहिजे? व्यवस्थित पहा आता. हाच प्रॉब्लेम. मला काय पाहिजे? I will change the color so that you are able to understand properly. मला पाहिजे dy बाय dx. मग dy बाय dx कसा देणार मी? dy बाय d थिटा डिवायडेड बाय dx बाय d थिटा. आता dy बाय d थिटा काय आहे आपला? a साइन थिटा. आणि dx बाय d थिटा काय आहे? a1 प्लस कॉस थिटा. आता a ला a कॅन्सल होईल म्हणजे राहिलं काय? साइन थिटा अपॉन 1 प्लस कॉस थिटा. ओके. असं तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पेपर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तसं लिहू शकता. ओके. इथपर्यंत तुम्हाला फुल मार्क्स देखील मिळतील. पण ज्यावेळी हा क्वेश्चन तुम्हाला सीईटी मध्ये आस्क केला जाईल, सीईटी मध्ये विचारला जाईल. ओके. इफ the same question will be asked in the CET, then you have to modify your answer. You have to modify it. म्हणजे काय करायचं? मॉडिफाय करायचं. You have to use the formula of the angles, allied angles, or say that the multiple angle formula. मल्टिपल अँगल फॉर्म्युला. मग साइन थिटा पाहिला, अशी टर्म पाहिली की लक्षात ठेवा साइन 2 थिटाचा फॉर्म्युला काय रे? 2 साइन थिटा कॉस थिटा. आणि आणि कॉस 2 थिटाचा एक फॉर्म्युला सांगतो जो की इथं यूज होणार आहे. तो येईल cos 2 theta is equals to 2 cos square theta minus 1. This implies that 1 plus cos 2 theta that will be equals to 2 cos square theta. हे दोन फॉर्म्युले तुम्हाला आठवतात रे? आठवतात ते फॉर्म्युले. तुमची जशी प्रॅक्टिस असेल ना, तुम्ही ऑटोमॅटिक कन्व्हर्जन स्वतःच कराल. ठीक आहे. मग 1 प्लस कॉस थिटा आहे, कॉस 2 थिटा नाही. म्हणून इथे येईल 2 कॉस स्क्वेअर थिटा बाय 2. म्हणजे हाफ होतो ना अँगल. इथं इथं डबल असेल तर इथं हाफ होतो.
इथं डबल साइन 2 थीटा आहे तर इथं हाफ झालाय थीटा थीटा झालाय मग इथं साइन थीटाच आहे मग मी याला काय लिहू शकतो 2 साइन थीटा बाय 2 कॉस थीटा बाय 2 ओके येते लक्षात आता एक कॉस थीटा बाय 2 एक कॉस थीटा बाय 2 कॅन्सल 2 2 कॅन्सल म्हणजे राहिलं काय साइन थीटा बाय 2 डिवायडेड बाय कॉस थीटा बाय 2 म्हणजेच काय tan theta by 2 okay hence my dy by dx is equals to tan theta by 2 okay tan theta by 2 असं आहे अंडरस्टँडेबल काल आपण प्रॉब्लेम घेतलेलेच आहेत व्यवस्थितपणे घेतलेत आय नो आज थोडीशी मी स्पीड वाढवलेली आहे सो दॅट आपण आपल्या टाइम मध्ये पूर्ण करू शकू फिफ्थ क्वेश्चन आय विल लिटिल बिट झूम इट फिफ्थ क्वेश्चन काय आहे रे फिफ्थ क्वेश्चन आहे x is equals to root 1 minus t square and y is equals to y is equals to y काय आहे आपला y is equals to साइन इनवर्स ऑफ t असं जर का असेल ना तर मला काय काढायचं रे क्वेश्चन आपल्याला सांगतो dy बाय dx काढा ठीक आहे पॅरामेट्रिक फंक्शन नुसार आपल्याला माहिती आहे dy बाय dx इज इक्वल्स टू dy बाय dt डिवायडेड बाय dx बाय dt पॅरामेट्रिक फंक्शन काय आहे कारण x हे t चं फंक्शन आहे y देखील t चं फंक्शन आहे मग मी काय करणार जर का मला पॅरामेट्रिक फंक्शन काढायचं आहे तर dy बाय dt घेईल dx बाय dt घेईल आणि त्यांचा रेशिओ फक्त असा लिहून टाकेल ठीक आहे मग फर्स्ट टास्क काय माझं x लिहा x इज इक्वल्स टू रूट 1 मायनस टी स्क्वेअर ओके आणि y इज इक्वल्स टू साइन इनवर्स ऑफ t ठीक आहे आय विल चेंज द कलर सो दॅट यू आर एबल टू गेट इट प्रॉपर ठीक आहे मग मला काय पाहिजे आता dx बाय dt मग मी म्हणेल डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू t differentiate with respect to t we get dx by dt that will be equals to d by dt of under root of 1 minus t square आणि dy by dt is equals to d by dt of sin inverse of t ठीक आहे मग आता काय करील रे मी रूट एक्स असतं तर त्याचं डेरिव्हेटिव्ह रूट 1/2 रूट एक्स असं लिहिलं असतं पण हे कंपोजिट फंक्शन आहे ठीक आहे रूट मध्ये समथिंग आहे म्हणजे पॉलिनॉमियल आहेत म्हणून मी काय लिहिणार 1/2 रूट समथिंग म्हणजे समथिंग आहे ते असंच लिहिलं इंटू मला परत डी बाय डी टी ऑफ करावं लागतं ही आतली टर्म 1 मायनस टी स्क्वेअर मग 1 मायनस टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह तुम्ही जर का काढाल तर तुम्हाला येईल -2t डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ 1 मायनस टी स्क्वेअर मी हे का फास्ट सांगितलं याच्या मागचं रिझन पण सांगतो कारण काल तर आपण घेतलेलंच आहे आणि 1 मायनस टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह का येतं कारण 1चं डेरिव्हेटिव्ह 0 सेपरेट जातं ना डेरिव्हेटिव्ह असं 1चं डेरिव्हेटिव्ह 0 आणि 2टीचं टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2t पण मायनस साइन होईल -2t ओके मग 2 2 कॅन्सल झाला वरती राहिला -t खाली राहील 1 मायनस टी स्क्वेअर आता dy बाय dt काढायचंय मला म्हणजे माझा dy बाय dt येईल आता साइन इनवर्स ऑफ टीचं डेरिव्हेटिव्ह असतं साइन इनवर्स ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/√1 मायनस एक्स स्क्वेअर मग साइन इनवर्स ऑफ टी असेल तर 1/√1 मायनस टी स्क्वेअर येईल ठीक आहे हे माझं dy बाय dx डायरेक्टली आलं मग मला काय पाहिजे dy बाय dx ते कशाच्या इक्वल आहे dy बाय dt डिवायडेड बाय dx बाय dt आता dy बाय dt काय आहे 1/√1 मायनस टी स्क्वेअर डिवायडेड बाय -t अपॉन म्हणजे dx बाय dt -t अपॉन अंडर रूट ऑफ 1 मायनस टी स्क्वेअर आता हा 1 मायनस टी स्क्वेअर आणि हा 1 मायनस टी स्क्वेअर सेम आहे म्हणून मी लिहू शकतो 1/-t ठीक आहे पण मायनस साइन इज नेव्हर रिटर्न ॲट द डिनॉमिनेटर म्हणून -1/t असं लिहिल hence our dy by dx is equals to -1/t okay
ट्राय टू अंडरस्टँड. जेवढं आज झालं तेवढं जर व्यवस्थित रिवाइज केलं तरी इनफ आहे. फक्त लॉजिकल कन्सेप्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे असं का केलं? कारण पॅरामेट्रिक फंक्शन्स आहेत. ठीक आहे. प्रत्येक गोष्टीमागे लॉजिक असतं. लॉजिक समजत चला आणि फर्स्ट टाइम तुम्ही ज्यावेळेस शिकत असताना तुम्ही प्रॉपर कधीच म्हणजे तुम्ही जर का नॉनस्टॉप पाहत असाल, तर तुम्ही प्रॉपर 100% तुम्हाला कधीच समजत नाही. त्याच्यामुळं काय करा, अगेन रिवाइज करा. जे काही लिहून घेतलंय किंवा परत व्हिडिओ देखील YouTubeवर अपलोड होईल. तो सुद्धा तुम्ही थोडासा हाय स्पीडमध्ये पाहू शकता. ठीक आहे. तर काय करू, दिस इज इनफ फॉर टुडे. आय विल स्टॉप माय रेकॉर्ड.